मिरज तालुक्यातील बेडगेतील जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा येथे पटांगणात एका कार्यक्रम प्रसंगी अमाफ गर्दी जमलेल्या काही प्रेक्षकांकडून जिल्हा परिषद शाळेच्या छतावर चढून कार्यक्रम पाहताना शाळेच्या कौलारू छताचा चुराडा झालाय. शाळेच्या झालेल्या नुकसानीस कोण जबाबदार असा सवाल ग्रामस्थांमधून उठत आहे. बेडग येथील एका मंडळाच्या वतीने वेगवेगळ्या क्षेत्रात उत्कृष्ट सेवा बजावणाऱ्या आणि बेडग गावचे नाव देशात गाजवणाऱ्या मानकऱ्यांचा सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर सोशल मीडिया स्टार गौतमी पाटील हिच्या नृत्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सत्कार समारंभ प्रसंगी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे उपस्थित होते. सत्कार समारंभ कार्यक्रम आवरून मंत्री सुरेश खाडे निघून गेले. त्यानंतर सोशल मीडिया स्टार गौतमी पाटील हिचा नृत्याचा कार्यक्रम सुरू झाला. हे नृत्य पाहण्यासाठी जिल्ह्यातून आणि बाहेरून चाहते आले होते. कार्यक्रमावेळी शाळेच्या पटांगणात अमाफ गर्दी झाल्याने काही प्रेक्षक हे शाळेच्या कौलारू छतावर जाऊन नृत्याचा ताल धरू लागल्याने कौलांचा चुराडा झालाय. तार जाळीच्या कंपाऊंडचंही नुकसान झालंय. त्याचबरोबर ज्या झाडावर प्रेक्षक बसले होते तेही झाड मुळासहित कोसळलं. शाळेच्या झालेल्या नुकसानीस जबाबदार कोण असा सवाल सर्वसामान्यांमधून निर्माण होत आहे.